नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज आम्ही ओसरगावच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तर थैसर होतो सप्तो आणि त्या निमित्तानंच आम्ही मंदिरात गेलो होतो। तर दर्शन वगैरे घेऊन झालं आणि त्याच्यानंतर थोडीशी जत्रा पण भरलेली, ती काही दृश्य तुमका दाखवते। आणि हैलो फेमस वडापाव सुद्धा सगळ्यांका तुमका माहितीच असतो, तर तो सुद्धा आम्ही खाऊक गेलो आणि मगच घरात गेलो। बघा तर मग व्हिडिओ। पिंट्या